आता इथे मी एक स्केच काढला, ह्याला एक्सट्रूड करतो. आता इथे पुढची कमांड काय आहे? ऑफसेट. ओके, ऑफसेट सिलेक्ट केला. सरफेस मध्ये समजा हा सरफेस घेतो. इथे डिस्टन्स द्यायचं बघा. समजा इथे वाढवलं. दोन्ही साईडला काय असेल, इथे बोथ साईडचं ऑप्शन. बोथ साईड समजा सिलेक्ट केलं तर वरती पण येईल आणि खालच्या साईडला पण. वरच्या साईडला रेडियस वाढेल, खालच्या साईडला रेडियस कमी होईल. रिपीट जर का इथे ऑप्शन केला तर वरच्या साईडला इथे रिपीट होत जाईल. इथे ओके करायचं आणि इथे नंबर ऑफ इन्स्टन्सेस द्यायचे. जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही रिपीट करू शकता. सगळ्यात जास्त कमांड वापरली जाते प्लास्टिक डोमेन, ऑटोमोटिव्ह प्लास्टिक. हे झालं सिंपल ऑफसेट. त्याच्यानंतर मग इथे व्हेरिएबल ऑफसेटचा ऑप्शन आहे. व्हेरिएबल ऑफसेट साठी तुम्हाला फ्रीस्टाईल मध्ये जायचं. स्टार्ट शेप, इथे फ्रीस्टाईलचा ऑप्शन लिहून घ्या. फॉर व्हेरिएबल ऑफसेट सिलेक्ट स्टार्ट शेप फ्रीस्टाईल. शेप मध्ये फ्रीस्टाईल. इथे फ्रीस्टाईल सिलेक्ट केला. त्याच्यानंतर इथे सरफेस क्रिएशन मध्ये इथे ऑफसेटचा ऑप्शन आहे. ऑफसेट सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर मग हा सरफेस सिलेक्ट केला. इकडे खालच्या साईडला हे पॉइंट्स आलेले. हे पॉइंट सिलेक्ट करून ड्रॅग करायचे. हा इकडे ड्रॅग केला, हा वरच्या साईडला ड्रॅग केला, हा इकडे समजा खाली. हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला व्हेरिएबल डिस्टन्स देतात आणि इथे ओके केलं. इथे काय लिहिलेलं व्हेरिएबल, इथे ओके करतो. कळलं? व्हेरिएबल ऑफसेट लागणार नाहीये, सिंपल ऑफसेटच लागतो. आता पुढचा ऑप्शन दिलेला आहे रफ ऑफसेट. रफ ऑफसेट मध्ये काय होणार आहे, हे जे शार्प कॉर्नर्स आहेत हे काय होतील, इथे फिलेट येऊन जाते आणि नवीन आपल्याला सरफेस क्रिएट होईल. हा पण लागणार नाही ऑप्शन तुम्हाला. सरफेस इथे सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर मग इथे डिस्टन्स द्यायचं. फक्त ड्रॉ करताना इथे व्हॅल्यूज तुमच्या ही जी लाईन आहे साधारण 10-15 mm पर्यंत ठेवून द्या. जास्त जर का तुम्ही व्हॅल्यूज दिली तर तिथे वेळ लागते ऑफसेट क्रिएट होईल. इथे काय झालेलं आहे, इथे शार्प कॉर्नर रिमूव्ह झाला आणि ते फिलेट झालं. हे काय आपल्याला मॅनेज वगैरे करता येत नाही किती फिलेट होत द्यायची. हे झाले 3 ऑफसेटचे ऑप्शन्स. कळलं? सिंपल ऑफसेट झाला. त्याच्यानंतर मग व्हेरिएबल ऑफसेट, त्याच्यासाठी आपण फ्रीस्टाईल मध्ये गेलो. रफ ऑफसेट साठी शार्प कॉर्नरचा ड्रॉ केला. त्याच्यानंतर मध्ये इथे ऑपरेशन मध्ये एक्स्ट्रापोलेटचा ऑप्शन आहे. एक्स्ट्रापोलेट मध्ये बाउंड्री सिलेक्ट करायची आणि एक्स्ट्रापोलेटेड मध्ये सरफेस सिलेक्ट करायचं. हे असं एक्स्ट्रा वाढतं, ते डिस्टन्स वगैरे देतात.
ऑप्शनची नावं लिहून घ्या पटपट पटपट जे बघितलं एका खाली एक लिहित जा. एक्सट्रूड, रिव्हॉल्व, कॉमा कॉमा लिहितो, कॉमा करत लिहित जा. त्यानंतर मग स्पियर, सिलेंडर, त्यानंतर मग ऑफसेट, व्हेरिएबल ऑफसेट, रफ ऑफसेट. त्याच्यानंतर मग एक्स्ट्रापोलेटेड बघितलं, एक्स्ट्रापोलेट. एक्स्ट्रापोलेट जागा सोडून द्या, सगळे ऑप्शनची नावं तिथे आपण लिहू. पुढे काय लिहायचं असेल तर एक पेज वर सोडून देतो. आता इथे एक सर्कल काढलेला आहे. त्यानंतर मी इथे ऑप्शन काय फिलचा, फिल वरती इथे क्लिक केला आणि इथे ओके करतो. बाउंड्री काय झाली, फिल झाली. एक पॅरलल प्लेन घेतो. आता ह्याला मी खालच्या साईडला एक्सट्रूड करतो. याला वरती एक्सट्रूड करतो. ब्लेंड, ब्लेंड सिलेक्ट केला. त्याच्यानंतर मग फर्स्ट कर्व मध्ये हा कर्व घेतला. फर्स्ट सपोर्ट मध्ये हा सपोर्ट घेतला. सेकंड कर्व मध्ये हा कर्व आणि सेकंड सपोर्ट मध्ये खालचा सिलेंडर सिलेक्ट. कळलं? इथे प्रिव्ह्यू करतो. असं इथे मध्ये सरफेस क्रिएट झाला. हे सगळं हॉलो राहणार आहे विदाउट एनी थिकनेस. त्याच्यानंतर मध्ये इथे त्याने ऑप्शन दिलेलं आहे टँजन्सी. म्हणजे हा जो आपण सरफेस सिलेक्ट केला त्याला काय झालेलं आहे, इथे टँजंट मध्ये क्रिएट झालेलं आहे. इथे समजा पॉइंट कंटिन्युटी घेतली, इथून असा पॉइंट स्टार्ट झाला ऍज अ पॉइंट मध्ये. त्यानंतर मग कर्वेचर मध्ये असा करू मध्ये. सेम इथे कर्वेचर, काल तुम्हाला स्प्लाइन दाखवले होते, स्प्लाइन आणि कर्वेचर टँजन्सी मधला डिफरन्स. कळलं? हे असं तुम्ही क्रिएट करू शकता. हे झालं आपलं ब्लेंड काम. ब्लेंड एक लिहून घ्या. काय करायचं ते फर्स्ट कर्व मध्ये कुठलं सिलेक्शन करायचा, हा सर्कल. त्यानंतर मग फर्स्ट सपोर्ट मध्ये हा सपोर्ट सिलेंडर. ओके. सेकंड कर्व मध्ये हा सर्कल आणि सेकंड सपोर्ट मध्ये हा सिलेंड्रिकल सरफेस. त्याच्यानंतर मी इथे ओके केलं. आता हे सगळे सरफेसेस वेगळे आहेत. हा सरफेस समजा हाईड केला तर हा वेगळा आहे, हा वेगळा आहे आणि हा पण वेगळा आहे. इथे ऑप्शन आहे जॉईन. जॉईन सिलेक्ट केलं, फर्स्ट सेकंड आणि थर्ड समजा सिलेक्ट केलं आणि ओके करायचं. आता परत समजा मी हाईड केलं, काय झालं, टोटल एकदम हाईड झालं. कळलं जॉईन ऑपरेशन? लिहून घ्या जॉईन. त्याच्यानंतर मग इथे डिसअसेंबल आहे. डिसअसेंबल मध्ये काय होईल, सेपरेट होऊन जातील. म्हणजे आता हे पूर्ण हाईड होऊन जाते. हे परत समजा सेपरेट करायचे असेल, डिसअसेंबल सिलेक्ट करायचं आणि हा सरफेस सिलेक्ट केला. ओके. काय झाले, सेपरेट झाले. हा सेपरेट झाला, हा वेगळा झालाय. कळले?